पावसास ना बरेच रवा, खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटणार तुमका परब किचन मध्ये स्नेहा आणि सरोजची जोडी आज जोडी. मरून मरून घातलो. मॅचिंग मॅचिंग कोइन्सिडन्स होतो, काही ठरवून केलं नाही, पण असं वाटतं आजकाल जरा काहीतरी ठरवून ड्रेसिंग सेन्स करू होई. तर जाऊ नये, ड्रेसिंग सेन्स पण नको. आजची आपली रेसिपी हा ना खरंच एक नंबर. आतापासूनच मी भूक दाबून ठेवलंय मी त्या म्हणता मी आज काही खाल्ले नाही. वेळे घे बाय, पोटात जागा करून ठेवल्या ना. तसं गावी जाते वेळी आम्ही करतो. काय नाही खायचा, काय ते उतरल्यावर आमका खावचो काय. कट वडो. आपल्या कणकवली स्टेशनचं फेमस कट वडो. आजची आपली रेसिपी सुद्धा तीच हा. पावसाळो बाहेर धो, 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 धो पाऊस किंवा थंडी असाने. गरमीत सुद्धा चालता हो. हां. तरी पण त्यात कणकवली दिसली की हां. कटवडा वसवळ दिसलो. तर आजची आपली झणझणीत असो कट आणि त्याच्याबरोबर वडो. वडो म्हटलं की कट होय आणि कट म्हटलं की वडो होय. आणि त्याच्याबरोबर पाव पण होय. तर अशा ह्या कट वड्याची रेसिपी आज खास परब किचनमध्ये तुमच्यासाठी. तुम्ही शोधून बघा खंय कट वडं तुमका गावता काय. कणकवलीतच चांगलं गावता की अजून खय गावता तो सुद्धा सांगा. आता ते कणकवलीमध्ये सावंतांचं एक दुकान आहे. त्यांच्याकडे कट वडं खूप छान मिळतात. बंगला गणपतीत गेला तर ही गर्दी असता. काय तर सगळीच आपली हरताळका तळच सोडतात वाटतं. कटवड्या. तर आजची आपली रेसिपी कट, जो स्पेशली कट म्हटलो की त्याच्यावर अशी मस्त अशी लाल अशी तर्री. रस्सेदार तरी, झणझणीत त्याच्याशिवाय कटात मजा नाही. आणि वडो म्हटलो तर बाहेरून कुसकुशीत, कुरकुरीत वडो होयो. हं. त्याच्याशिवाय वड्याची मजा नाही. तर आज आपण सगळ्या टिप्स सहित करणार आहोत. चला. आता अर्धा अधिक साहित्य होय घेतलं. बाकीचं साहित्य त्या ओट्यावर ठेवलं. पाऊस खया तो सांगा. हं. ये रे ये रे पावसा आता गाणंच बोलूचा लागतं. ए रे ए रे पावसा तुला देतो काय पैसा. शोधताय? सुरी एका हां, पिकाची तिथेच आहे, रेहरी. तिथेच आहे. हं. जिथे तुम्ही उघडलात ती बघा. हं. आज लाल नाही. ही बऱ्याच दिवसांनी गावली. ही सुरी बऱ्याच दिवसांनी गावली. नाहीतर प्रत्येक रेसिपीमध्ये लाल होते. ती साफ-सफाई झाली ना हां. पावसाची, तेव्हा ती इली बाहेर. म्हणता माका बरेच दिवस वापरलाच नाही परत किचनमध्ये. भांड्यांबरोबर तुम्ही पण बोलतास की नाही ती सांगा. मी तर बाय बोलते, खय होतच बाई इतके दिवस? सविताताई म्हणतायत, "आज तुम्ही लाईव्ह कशा आलात? गुरुवारी नसताना संडेला असता." हो, गुरुवारी नसतो, पण आमचा बुधवारचा लाईव्ह काल गुरुपौर्णिमेचा बाकी होता ना, तो लाईव्ह आज आम्ही आलो. आणि तुम्हाला सांगायचंय की आम्ही का नाही केला? वाटलं एक भुवन जरा सरप्राईज दिलेलं बरा वाटला. एका म्हणजे बायकोच्या हातून एक पुण्याचं काम केल्याने माझ्या घोवान. ते आता नको सांगू, त्या नंतर सांगा. मागे-मागे सांगते जशी-जशी हां. रेसिपी खूप मोठी आहे. बोलूक लय लागतला. जे का आवडत असत त्यांनी डबल लाईक करा. नाही आवडत असत त्यांनी ऐकून पण न ऐकल्यासारख्या करा. आता 2 बायका इल्या की वाईज गॉसिप तर व्हाया ना. आता त्याच्याबरोबर बाकीच्या लाईव्ह आज ह्या भांडा वापरते जास्त काही बोलूचा हां. नाही. सरळ आपलं काम करूचा. कसा वापरतात तर दाखवायची गरज नाही. आपण हे बघा इथे साहित्य तयार करून ठेवलंय म्हणजे जेवढं होईल तेवढं फटाफट आपली रेसिपी आवरायला. बस झालं तो. आज आपण करतोय कणकवलीला मिळणारा. कणकवलीतच असं नाही हो. आपल्या नाही आता गावचं परत फेमस. किचनला पण मिळणार. हां. लक्ष्मी बोलते, "हाऊ आर यू बोथ?" आम्ही दोघी मस्त आहोत. तुम्ही कशा आहात? पाऊस पडतोय की नाही ते सांगा. पाऊस गावात पडतो की नाही? स्पेशली काल तुम्ही काय विशेष केलं? आपल्या गुरुपौर्णिमेचं. गुरुपौर्णिमेविषयी? तुमचे कोण गुरु? तेही सांगा. आमचे गुरु मी लिहिलं बाबा. आमचे गुरु माझे मिस्टर. त्यांनी मला YouTubeमध्ये आणलं. YouTubeमध्ये रेसिपी करायला शिकवलं, शूट शिकवलं, एडिट राहिलंय बाकी. ते शिकवायचंय. बोलायला शिकवलं मेन म्हणजे. आता तुमका हसा काय झाला? तुमचे गुरु कोण चला? आता बोलायला शिकवलं तर पहिलं बोलायला आई-बाबा शिकवतात. ते तर मी नवरे. तिथे तिथे टाकलेलं, पण रेसिपीमध्ये बोलायला शिकवलं. हां. तर बघा आता तर आपण शिकवतात. बुतुरजून शिकवतात. कॅमेरा हलवू नको. तो आपलं तवं तापता तोपर्यंत सुक्या खोबऱ्याची एकच कवड होती. ती घेतलंय मी. कवड नाही हां, कवडीचा चौथो भाग. आता आम्ही जरा अॅल्युमिनियमची भांडी कमी केली आणि भिड्याच्या भांड्यावर गेलो. हो. पावसाळ्यात त्या भांड्याची भरपूर काळजी घ्यायची. तो व्हिडिओ आपल्या परब किचनवर असा जाऊन हं. बघा. म्हणजे कारण ते का हां. जंग लागता. बुरशी पण लोखंड. पकडता कारण हं. ते तेल लावून ठेवतो ना आपण.
त्या भांड्यांची, किचनच्या ओट्याची भरपूर सारी काळजी पावसाळ्यात बऱ्याच गोष्टींची काळजी घ्यावी. जशी पदार्थांची तशी भांड्यांची. अहो कपड्याची पण घ्यायची लागतात, होय की नाही? आता आपण हे काय करतोय तर सुकं सुका खोबरं खोबरा असा कापून घेते. तुम्ही आता हे तुकडे नंतर मिक्सरात लावा आणि ते पण हे मिक्सरात तर लावकच होय. आता तवो एवढीच होती गरम कवड. झालं बारीक करा नाही. हो, वाफ इली, इली, इली. हे बघा इथे बोलता बोलता हे बघा तवो पण हं. गरम झालं. आता हे सगळे खडे मसाले हे बघा. दालचिनी आणि काळा मिरी. फक्त ह्या कटवड्या उसळसाठीच मी घेतलंय. जिरा घेतलाय 2 चिमूटभर. अर्धा चमचा धने आणि ह्या आपला दगडफूल. दगडी फूल. खसखस एव्हा नाही घालायची, कारण ती शेवटाक घालायची. ते आपलं कढईचो काळीचो भाव आहे ना, तेल कोवळून कसं चाकाकता तो बघा. पण ही वापरून भांडी ना वापरून वापरतच राहायची. तुम्ही म्हणशाल पावसाळा ठेवतोय, तर अजिबात ठेवायची नाही. ही टिप्स आता तुमका ह्या रेसिपीत दिली. कारण पावसाळ्यात आपण मगाशीच बोललो. परत परत काय सांगा तुमका. आता जी खसखस आहे, ती सुद्धा मी आता घालून घेते शेवटात. आणि ह्या पटकन काय करायचा, खसखस आपली तडतडली, हे काढून घ्यायचं. आता कट म्हटलं की गरम मसालो भयो. मग तो पावडर घालण्यापेक्षा घे बाय, मी म्हणते आज पोरगी घरात नाही आणि हसता कोणा. ताज्या पावडरची मसाला वापरण्यापेक्षा असं हो घरात असतील तेवढ्या तुमचे गरम मसाले ते वापरा. ती एक कटाक वेगळी चव येतात. आता ह्या खोबरा आहे ना, तर आपण मी असाच भाजून घेते. मग हे काय भाजूची गरज नाही, की ते आपली तव चांगलो तापलेलो हा. तुम्ही किसून वाटून वगैरे भाजलास तरी चालत. गरम मसालो कसो असं लोखंडी तव्यात वगैरे भाजलास ना, त्या काय खमंगपणा चांगलं येतात. जो तुम्ही जर्मनच्या स्टीलच्या भांड्यात भाजणार, पॅन मध्ये भाजणार, त्याच्यापेक्षा ना असाच घरात जो लोखंडी भांडी तर त्याच्यात वापरा. तुमच्याकडे कोणतो कटवाडो फेमस आहे तो सांगा. आणि खडे खडे खालास कणकवलीचो तुमच्या कुठल्या गावचो तो सांगा. आणि खायना खायना बघतास तर आपण सांगा. रेसिपी आवडत असाल, आजची आपली रेसिपी काय हा, कटवडा उसळ. कटवडा उसळ. कटवडा उसळ मिसळ का नाही बोलत. तो बंद. सुक्या खोबऱ्यात आता हे असे बघा लाल लाल डाग गेले. आता या गार होऊ दे. ते कमेंट इंग्लिश मध्ये जातात. आता काय झालं. तुमका आवाज येत असत. हे म्हणते माझा आपल्या हातात घेऊन थांबले या दोघांचं काय तर चला दे. हे बघा हे कोथंबिरीचे देठ घेतले. आज आपण बनवतो भक्तीताई लिहितात काय बनवतात, आपण बनवतोय कटवडा उसळ. त्याच्यानंतर आला, त्याच्यानंतर आपली लसणीचे पाकळे 7-8 आणि ही मिरची तोडून. मी आपला ह्या केलेलं आहे, खलबतो काढूक लावलेला आहे. पण बोलले आता ह्या काय वाटूचाच गरम मसाल्यात, तर कित्याने आपण ह्या पण वाटून घेऊया. हे बघा इथे गरम मसाल्याचा लय वेळाने थांबता मिक्सर. तो बदललो ना, रिपेअर केला त्या का बिचारो. हे बघा हे असा दरदरीत घेतला वाटून. सगळं काय झाला मिक्सरच्या चौरो बाजूनी लागलेला हा. साधनाताई म्हणता आपण कुठून लाईव्ह आहे, आम्ही विरार वरून आहोत लाईव्ह. आम्ही विरार वरून लाईव्ह. आणि हा बघा आपल्याला पाहिजे तेवढा ताजा ताजाच तुम्ही
गरम मसाला असू दे की वाटप असू दे की आपली ही चमच्याने आलं काढा. लसूण ती आपण तिथल्या तिथे वाटून घ्यायची. आता ही मी काढून घेते. आता ही कशाला हवी आपल्याला? तर आपले थंय बटाटी वाट बघतात की माका कधी आजची घेता. रेसिपी खूप मोठी आहे हा जरा, हा कारण कटवडा उसळ म्हटल्यावर कट पण पाहिजे, या वाईस वडो गरम पण हा. होयो. हो. आता ता वाटूचा तोपर्यंत ता थंडी वांदे तोपर्यंत हे आपण काय करूया, बटाटी घेऊया सोलून. आमची जरा बडबड जास्त होते. मध्ये तिसरो आवाज पण येलो असत तुमका. इट फील्स ग्रेट टू टॉक यू. थँक्यू सो मच. खूपच सुंदर बोलतात आई. मध्ये इंग्लिश मध्ये मराठी कसं होतं? व्हॉट इज द मिनिंग ऑफ द वर्ड? कुठल्या वर्डचा अर्थ हवा? ते काय धन्यवाद कळलं नाही. धन्यवाद. ह्याबद्दल धन्यवाद. आवडतं ते. धन्यवाद. मनापासून धन्यवाद. आता आपण बनवतोय बटाटा वडा. कटवडा पाहिजे ना. हम्म. त्याच्यासाठी त्याची भाजीसाठी मोठी मोठी सावला 6 हो गोय मग बघा ह्यो एक होय हो ह्यो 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 झाले 6. हे बघा हे तुम्ही 2. कुठून कुठून लाईव्ह बघताय ते सांगा आमका. पाऊस असा की नाही ता सुद्धा सांगा. आजची रेसिपी तुमका कशी वाटली? कट वडा उसळची अजून होऊची हा. आणि खालास की नाही ते पण सांगा. खय खय खालास ती. मालवणी माणूस आणि कटवाडा उसळ खायला नाही असं होत काय हो? तू सांग सरोज. नाही नाही होचा. खय ना खय नाही, खयच नाही तर भजनात तरी खातात हा. आणि ज्या दिवशी कळता की आज ह्यांच्याकडे भजन आहे आणि तिचं कट वडो उसळा, भजनात न जाणारी माणसं सुद्धा जातात हा. भले तर येऊ भजन या न येऊ. ताल धरून जातली. ओके, साधनाताई म्हणतायत धुळ्यावरून. धुळ्याला पाऊस आहे की नाही? आणि कसं होतं, आपण जेव्हा गप्पा मारून मारून रेसिपी करतो ना तेव्हा पटकन होते. असते एकेकाला गप्पा मारत करायची, एकेकाला गाणी ऐकत करायची. कोण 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 तर टीव्ही बघत बघत पण करतं असं आडून आडून. किचन मध्ये नसतो टीव्ही पण तो हॉल मधून दिसत असेल तर. आता आपण हे बटाट्या वड्यासाठी 3 बटाटे घेतले हा. मोठे तुम्ही घेऊ शकता. तुमच्या सोयीनुसार, माणसानुसार, आवडीनुसार. तसं एका माणसाक 2 वडे तर होय आणि हा, एक त्याच्यावर प्लेट मध्ये तेवढेच असतं. ते 2 पाव आणि 2 वडे. पोट भरता होय ना? कट किती पण घ्यावा. कट काय म्हणतात फ्री. पण तू फ्री कटच करू किती वेळ लागता तो बघा. भक्तीताई लिहिते बर्शीवरून त्या बघतायत. ओके. धन्यवाद. पुष्पा आपलं लिहिते स्वागत आर आहे. यू इन द सेम गार्डन. आता हे मराठीत वाचावं लागेल मला. पूजा सुतार लिहिते विरारवरून बघते. विरारच्याच आहेत. आम्ही पण विरार, मनवेलपाडा. धन्यवाद धन्यवाद. आमचं कटवडो होय सर, कोण जवळपास असत तर या. धन्यवाद. सगळ्यांचं धन्यवाद आणि स्वागत आहे आपल्या लाईव्ह. बटाटे चांगले उकडून घ्यायचे हा. जर तुमका वड्यासाठी बटाटे व्हायचे बघा, मध्ये मध्ये काळे काळे बटाटे पण असतात. हे झाली बटाट्याच्या भाजीची तयारी. आता आता थंड झाला असा. गरम मसाला आणि खोबरा. इथे आहे आपले बटाटे आणि हे दाखवलंच नाही आपण उकडून घेतलेलं आहे बघा. हिरवे वाटाणे आपण वाटाणे असे उकडून घेतलेले आहेत. आता ते उकडूचो आणि वेळ किती आहे. बटाट्यासोबत ते सुद्धा लावून घेतलेले आपण कुकर मध्ये. त्यांना आता झाकून ठेवूया. तुम्ही इच्छा आवडीनुसार दुसरा काही कडधान घालू शकता. गावी सहसा लाल चणे घालतात होय ना गो. ते आपण केलं होतं. सफेद पण घालतात. सफेद वाटाणे, काळे वाटाणे. हा, मिक्स पण घेतात. आपण जेवढं होईल तेवढं क्लीन. काय सुगंध आला. प्रियांका ताई म्हणते मी विरार वेस्ट वरून लाईक केलं. लक्ष्मी बोलते बँगलोर वरून. आपली गरम सामानाची पूड आणि त्याच्याबरोबर सुकं खोबरं मिक्सर खोलल्यावर मस्त एक खमंग सुगंध आला मला आणि सरोजला. तुमका पण येत. तुम्ही पण कधी बेत करता ते पण खाली कमेंट करून सांगा. कट वडा उसळतो.
आता नाश्त्याक असलेच पदार्थ खाऊक होयत. हा. पावसाळा ओसांडे की काय घ्या असं. घ्या घ्या, काहीतरी घ्या. असे प्रयोग नको करू. हात भाजात पुढची रेसिपी पूर्ण करूची या. आता ह्यो भाव जाऊ दे खाली, नंतर घेऊयात एकावर. हे बघा असं असतं, ही लाईव्ह रेसिपी असल्यामुळे थोडस पुढे मागे होतं हा. चंद्रभागा लिहिते हाय हाय. साधनाताई खायची इच्छा. वैशाली पाटील आय एम वॉचिंग फ्रॉम पुणे. तुमचं खूप खूप लाईव्ह परब किचन मध्ये स्वागत धन्यवाद आहे. धन्यवाद. सगळ्यांचं स्वागत आहे, मनापासून स्वागत आहे. आता चॉपिंग बोर्ड वय होतो पण आता घ्यायचं कंटाळो येलो. नाही आता ह्या का भुतुरच हातीवरच एकच आहे ना. काय काय वापरणार, चॉपर वापरणार, चॉपिंग बोर्ड वापरणार. असे लाल बुंद टमाटर घ्यायचे. टमाटर कडक. घ्यायचं पण हा हे कडक बघा. कडक घेतलास तरच हातीवर जमत, नाही तर तो मग होता कसरत करूची लागतात एका. पचको घेतलात तर. सुरी भुतुरा ना तुटली या. अरे हो. मी बघ ते म्हणाले काय टोपला. पूजा लिहिते तुमचा आवाज खूप छान वाटतो ऐकायला. थँक्यू सो मच. धन्यवाद धन्यवाद. तुम्ही पण रेसिपी करताना कोणाशी तरी बोलत असाल ना, सासू असेल किंवा कोणतरी असेल तुमच्या घरी सुद्धा, म्हणजे जे बघत असतील त्यांच्या घरी. आता आमच्याकडे तर आम्ही दोघीच आहोत. बाकी सगळी मुलं नवरे सगळे कामात गेले. गेले आपापले पोचक्या मारून कामावर. आता आमचीच कामं रेसिपी लाईव्हची. सगळं आता घेते होय जवळ. व्हायच आहे ना ते वाटाणे पण आपल्या जरा हे करून घेऊ कोयत ना, मिक्सर खाली झालं की. आता ह्याच्यात ते कट पहिले करूया उकडले की नाही ते की बघायचे. ह्याच्यात आधी भाजी करूया. हे बघा उकडलेले आहेत हा. वय गो. कट करूया की ह्याच्यात आधी भाजी करूया. भाजी करा पहिली. भाजी करते म्हणजे कसं कट त्यातच राहत भुतूर. भाजी काढून वडे करू घेतील. तू पण तर तुम्ही पण सांगा लवकर लवकर, भांड्याचा पसार वाढून नसत. तर भाजीसाठी काय कांदो तर लागतोच. प्रियंका लिहिते आम्ही लाईव्ह नव्हतो. नाही आम्ही असतो लाईव्ह. आम्ही संडेला लाईव्ह येतो आणि बुधवारी येतो. बुधवारी काल येतो. थोडं काम असल्यामुळे लाईव्ह नाही झाला, म्हणून आज आपण लाईव्ह आलेलो आहोत. पण तुमचा हे स्पेशल रेसिपी तुमच्यासाठी ठेवलेली, म्हटलं आजच दाखवूया. आता कसं हे पण येत आहे ना, श्रावण पण येणार थोड्या दिवसांनी, पाऊस पण भरपूर येणार, गावात भजना येतली, त्याच्यामुळे तुम्ही ही भजनाची रेसिपी समजून करा. तेल टाकलेलं आहे मी. आपण आधी बटाट्याची भाजी करून घेतो, म्हणजे ती ह्या कढईतून काढली की ह्या कढईतच आपण कट करून घेऊया. भाजीची सगळी तयारी आपली झालेली आहे. जे आपण वाटलंय ओबड धोबड ते घालून घेऊया. हिरवा मसाला वाईट चका ठेवते. वाईट हे बघा पाव चमचा. होय तुम्ही ह्या पण वापरू शकतात. काय मी म्हणत होतंय, मिरची अख्खे कापून सुद्धा घालू शकतात. हिंग घालते मी, कारण आपण बेसन बटाटो सगळे पदार्थ काय करून खातलो. त्याच्यानंतर ह्या जिरा, कढीपत्त्याची पानं सुद्धा भुतूर वाटलास ना तरी चालत, नाही तर असं मोडून घालायचो कापून. हा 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 बघा ताज्या ओल्या मसाल्याचा पण सुगंध काय येता. ह्यो पण माका आणि सरोजाकच येता. आता कोण कोण ना बटाट्या वड्यामध्ये कांदो नाही घालत, कोण कोण घालत. आता आपण कसे काय ठेवून नाही देऊचे, आपल्या कोण भजनाक आता रात्री कोण येतला नाही. आता भजन नाही, जर तुमका आधी करून ठेवचे आणि जास्त वेळ हे करूचे तर कांदो घालू नको. आणि लगच्या लगेच खाऊचे गरमा गरम तर तुम्ही कांदो जरूर घाला. एक विशिष्ट एक चांगली चव येतात, क्रंचीनेस. फ्रेडी फर्नांडिसने हाय म्हटलं. हाय, धन्यवाद. साधनाने पण लाईक केलं. थँक्यू सो मच.
आजची रेसिपी आपली आसाच तशी सगळ्यांका आवडतली. माका ठसको लागता सॉरी, कारण कसं फोडणी दिलं ना की लगेच आणि ताज्या मसाल्याची फोडणी पडली ना की 2-3 घरांका वास जातात जाता. भले करणारीक नाही जायत. ही आपण हळद घालून घेतली. बघा बटाटे केवढे ते त्यानुसार घाला. मी तशी काय ठेवलंय बटाट्याची एक भाजी बुतूर असली तरी चालते. बुतूर बटाटो ठेवलंय एक की. नाही नाही, बटाट्याची भाजी हा. असली तरी चालते. ही बटाट्याची भाजीच भाजीच झाली. फक्त गोल आकार दिलो तो वडो. वैशाली पाटील बोलते मी पण तुमच्या बरोबर आहे हो बोलायला ना. खाली कमेंट करत राहा, मग असं वाटेल आमच्यावरच तुम्ही बोलताय, मग आम्ही ते वाचत राहतो, बरं वाटेल. हा, छान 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 कमेंट करा. तुमचं कोणतं पदार्थ आहे आवडीचा. आता आम्ही जो करतोय तो पण आहे. आपली कुठली मालवणी रेसिपी असेल ती सांगा, हा. तिच्याबद्दल सांगा. एका आवडतं ताईने मला. रेसिपी दिलेली आहे ती दाखवायची बाकी आहे. हा, हम्म. उपासाचीच आहे, छान आहे, झटपट होते. उपासाचे घावणे करूया. आता श्रावण महिना त्यासाठीच आहे. तुमच्याकडे कोणती रेसिपी असेल फेवरेट, म्हणजे वेगवेगळ्या साईडचे? असं काही नाही की तुम्ही मालवणीच सांगा. जी असेल ती तुम्ही पाठवा आणि ती अगदी न चुकता तुम्ही केली आहे आणि त्याची पूर्ण रेसिपी पाठवा, आम्ही ती सुद्धा करू. जसा 100% टक्क्याने आमचा ढोकळा झालेला यशस्वी अगदी केला होता. काय तिचं नाव आता मला पण नाही आठवत आहे. ती बघत असेल तर तिने स्वतःच नाव सांगायचं. विक्रोळीवरून आली होती. मी मराठी कमेंट साठी तुमचा मोबाईल म्हणून माझा मोबाईल घेतला. म्हणजे कसं वाचत राहते. पायलने लिहिला हाय व्हॉट्सअप, मस्त. बघा बटाट्याची भाजी आपली झालेली आहे. खाई गो गेलो. कुक विथ प्रज्ञाने लिहिलं मी मालवणी असं आहे. होय, पण तुमचं चॅनल असं वाटतं कुक विथ प्रज्ञा. तुम्ही कसली रेसिपी दाखवल्या हल्ली ती सांगा. बघा आता हे मॅश करूचे लागतं. हे बघ, वहिनीने मोबाईल हिचं ओपन केलं स्वतःच कमेंट वाचून. पण जेवण बनवता बनवता वाचून ठेवतोय असो त्याला दिलंय मीठ मराठी. लालूचा रावला. मराठी दिलंय. झाली आपली भाजी. आपली भाजी बटाट्याची झाली आणि आपल्या भांड्यात बघा जरा पण चिटाकली नाही. मग अशी मी किती सांगले माहितीये, बटाट्याची भाजी अगोदर कर, कारण ही वडे तळायच्या अगोदर या भाजीत थंड होची गरज असते. गरम गरम जर तुम्ही वड्यात घातल्यात तर वडे तुमचे कुस्करले जातील. समजा. हे कोणी कमेंट नाही केलं, मी वाट बघी होतय. आणि हो, आम्ही विचारलो तरी नाही. आणि बटाटी सुद्धा एकदम जास्त पाणी घालून नाही उकडायची. त्यांनी सुद्धा काय होता, ती मऊ खूप होत. हा, शिजल्यासारखी लिबलिबीत आणि चव लागत चालू आहे. हा, पानसट चव लागतात. राहून दे, तेल घालून आपण आता फोडणीच घालू. बघा आता आपण ह्यो बटाटो आता पसरवा, म्हणजे ह्यो नाहीतर फ्रीज मध्ये टाका, कारण आपलं कटाक लय टाइम तोपर्यंत निवांदे काय नाही होत. हे बघा, अशी आपण ही भाजी पसरवूया, म्हणजे थंड व्हायला पाहिजे. नाही तर तुम्ही बटाटे वडी करताना ही टीप नक्की लक्षात ठेवा, कारण माझ्या बरोबर एकदा झालेले. मी घाईघाईत बटाटे वडी करी होते बघा, सासू होती तेव्हा, आणि नंतर मग ते गरम गरम मी म्हटलं या काय झाला, बेसन पकडूकच नाही ना हो. होता बघा, टीप लक्षात ठेवा. आता थोडस कट म्हटल्यावर काय करायचो, तेलाचा हात काय करायचो, सोडायचो. तेलात नाही. तुमका काय कमेंट विचारूच्यात, प्रश्न विचारूचा विचारा ना. आमची बटाट्याची भाजी कशी वाटली ती सुद्धा सांगा. आता त्याचं बटाटो वडो बनतलो, तुम्ही कशा वेगळ्या पद्धतीने करता ती सुद्धा सांगा. आम्ही कांदो घातलो, तुम्ही कांदो घालतास की नाही ती पण सांगा. आमच्याशी बोलत राहा, म्हणजे आमका असा बरा वाटतं की तुम्ही आसात आमच्या बरोबर. नाही तर वाटतं तुम्ही गेल्यात. तेल तापान दे. कॅमेरा हलायचो नाही याची काळजी घेतोय मी. तेल तापान दे, कॅमेरा हलूक नको आणि तेव्हा बोलूक पण नको. फोडणीचा आवाज येवान दे. काय काय करू या बघा. आता करा मराठीत कमेंट. आता मराठीत
मराठी मोबाईल दिलो हातात. हा करा मस्त भरपूर आता हुशार आहे. आपली जी थोडीशी आपण ठेवलेली ना, हिरवी मिरची, आलं, लसूण वाटून आणि कोथिंबिरीची देठ, ते पण घालायचे कट मध्ये, छान येतं. आता हो आपलं कांदे. 300 लोक लाईव्ह आहेत, त्यातले ऍटलीस्ट 4-5 लोकांनी तरी लाईक करा आमच्या रेसिपी. लाईक करू काय, पैसे नाही लागत. कुक विथ प्रज्ञाने लिहिलं मका लई भारी वाटली भाजी. होय ना, तुमची पण कुठली रेसिपी भारी असत ती आमका सांगा, आम्ही नक्की ती दाखवतो. नाही तर तुमचं चॅनल कुठे आहे आता सांगा, आम्ही जाऊन बघतो. बघा आता ना ह्याच्यामध्ये कट मध्ये पण एक असतात, सगळा हो. कच्चेपणा काढावा लागतो. साधना पाटील साई सांगतायत पटापट लाईक करा. हो लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद धन्यवाद. साधना ताईंना मनापासून धन्यवाद. आमच्या बरोबर बोलताय आणि सगळ्यांना तुम्ही हा. सुद्धा सांगताय पटापट लाईक करा. पण बोलतच राहा होया. बघा आता ह्याला कट आणायची एक प्रक्रिया असते, ती तुम्ही बघा. आता काय अंधार झालो, लाईट नाही गेली. बॅटरी आता मग आता काय चार्ज लावून जावचं आणि लागतं ना. गेली तरी चालत, आम्ही वाटून घेतलं वा. बिंदास असतात बघा, लाईटीवर किती निर्भर राहायचा लागता, नाही तर एक वाटल्यावर आनंद येता बाय. आता गेलंच ती बरा झाला, वाटून झाला माझा. बाबा ह्या लाईटीच्या गोंधळामुळे माझ्या फिश टँक मधले मासे किती गेले माहितीये. आता तुम्ही सांगा, फिश टँक जर असं विरारला जिथे लाईट जाते तिथे जर फिश टँक हवा असेल, तो बघा आता रिकामी करून इथे ठेवलाय मी, नंतर घर दाखवेन तेव्हा दाखवते. तर त्याच्यासाठी काय उपाय आहे, कोण असं एक्वेरियम बोलवतात सांगा. तुमचं गाव खयचो? आमचं गाव मालवणात, श्रावण गाव म्हणून कणकवली जिल्हा. अचरा मार्गे. बघा आता मार्गापासून सांगितलं. मालवण जिल्हा, पण आम्ही उतरतो कणकवली. कणकवले ट्रेननी, नाही तर आम्ही काय बसनी गेल्यावर कणकवले उतरत नाही. आचरा मार्गे आमची गाडी जातात. सुवर्णा ताई नवीन आल्या आहेत, त्यांनी हाय लिहिलंय. धन्यवाद, स्वागत आहे आपलं परब किचन लाईव्ह मध्ये. आता आणि तुम्ही आज आमच्या आपण ताई पण असू शकता, वहिनी पण असू शकता, काकी, मामी, किंवा आजी. छोट्या पण असू शकतात. छोट्यांना आम्ही ताईच म्हणून बोलतो, त्यांना पण आदर आणि मान दिला पाहिजे. हा सगळ्या जणी हा, पण जास्त आपलं चॅनल ना ह्याच बघतात जे वयस्कर असतात ना त्या. हा, म्हणून त्याच्यामुळे त्यांना सगळं येता तरी सुद्धा ती आपल्या चॅनल बघतात, किती ही मोठी गोष्ट. आमच्याकडे असता गोड गोड अशी आपली मालवणी भाषा. आता बोलता बोलता मी आपलो लाल मसालो म्हणजे रंगासाठी तो घालून घेतला, आणि हो आपलो नेहमीचो घरगुती मालवणी मसालो. तिखट पाहिजे ना कट. हा, तशी आपण ती हिरवी मिरचीनी वाटून थोडीशी घातलेली आहे, पण मसाले तेलातच घाला आणि परता. आता जो रंग इलो ना भारीच. बरोबर, मालवण तालुका सिंधुदुर्ग जिल्हा आणि आमचा गाव श्रावण. हाय सर, तुम्ही ना कांदा लसूण मसालो घातलास ना तरी आपल्या कटात छान एक सुगंध येतात. त्या साईडला जो मिळता ना कट वडो, म्हणजे आपल्या काय गो सातारा वगैरे साईडला, ती लोक ती लोक असो त्यांचा तो घाटी मसालो, कांदा लसूण मसालो तो घालतात. असा तर नक्की घाला, नाही तर आपले घरगुती मसाले असतील ते घातलास, आमच्यासारखे खडे मसाले भाजून अवश्य घाला. त्यांनी जो एक कटवड्यात जो सुगंध येता ना, जसं यो खमंग आता मी वाटून घेतलंय बघा. प्रत्येकाने सांगा, तुम्ही कमेंट करून सांगा तुमचं गाव आणि तालुको खैसलो. जसं आता एका ताईने लिहिलं सावंतवाडी तालुका आणि कासगाव. जसा आमचा तालुका म्हणजे आम्ही सांगितला मालवण तालुका आणि श्रावण गाव, तसं तुम्ही पण सांगा. आता जसं गणपती येताच ना, तुमका तिकीट विकीट गावली की नाही ते सुद्धा सांगा. आता काय पहिल्यासारखा नाही ना गो, टिकटी 3 महिने 6 महिने आधी काढूची. 2 महिने आधी 2 महिने आधी बघतात लोक, ती सुद्धा इली की नाही माहिती नाही. या वर्षी आपण गाव सारख्या नाही म्हणा. हो, आमची काही यंदा धावपळ नाही आणि तिकटी पण मागूचे नाहीत, कारण यंदा आमचा बाप्पा 1.5 दिवसाचाच असा.
बंधूने लिहिलं ताई तिकडे पाऊस आहे का? नावाला पण नाहीये. आज तर अजिबात गरम नाही. होता. चांगला गरम होता. आम्ही बेत सकाळी असं अंधार धरून ठेवलेलो की मी म्हणाले आज कटवडू चांगलं पावसातच करू गोया. तुमका बाहेरचं वातावरण पण दाखवलं असतं, पण कसला काय. हे बघा आपल्या ही चटणी आहे ना पूर्ण तेल सुटासर अजून एका तेल सुटत नाही हा. तरी सुक्या खोबरा वापरलं आपण आहे. आणि ह्या कटवड्याच्या ह्याला ना सुक्याच खोबरा वापरायचा. पल्लवीने लिहिलं हो ताई तुमचं बोलणं खूपच गोड. संभाजीनगर. कुक विथ प्रज्ञा लिहिलं माझं माहेर मालवणा घासा नांदोसला कट्ट्यावर उतरतो. अच्छा. धन्यवाद धन्यवाद. आता मी मूठभर शेंगदाणेच म्हणतोय. वाटाणे वाटून घेतोय. हिरवे वाटाणे घातले आहेत आम्ही याच्यामध्ये, कारण लाल चणे हल्लीच आम्ही केलेलं ना. काय केलेलं गो? गावठी मिसळ. आता मी ढवळत आहे हा, कॅमेरा हातात घेते. हल्लो आणि उलट झालं तर झाला, मग तिथून माझ्या नवऱ्याचा गोवाचा फोन येईल. लगेच येतो. हल्लो बाई हलतं किती हलतं किती. आणि ही प्रोसेस फास्ट गॅसवरच करायची. मसाले टाकते वेळी तुम्ही तेवढी गॅस बारीक करा. बघा आता ह्याला पाणी सुटलेलंच आहे. तेल. पाणी नाही, सॉरी तेल. तेल तुम्ही पाणी सुटलं. घेत होता म्हणून माझ्या तोंडात पाणी येईल. तर पाणी घेतलंय कारण आपल्या तरी जर येऊ होई ना तर ह्याच्यात साधा पाणी घालायचं नाही, गरम पाणी घालायचं. असंच आम्ही आज बनवतो आहे कटवडा उसळ. मी गॅसचा बटन ऑन नाही करत आहे आणि मारतोय आपलं लायटर. होता ना असा घाई गडबडीत. असं चिले तुमचं नाव नाही माहिती, चिपळून होऊन बघताय. पूजा लिहिते गुहागर जिल्हा रत्नागिरी. साधनाने लिहिलं 200 लाईक करा पटापट. असंच तुमचं काय नाव आहे, काय करताय? आज आपण करतोय कटवडा उसळ. तुमचं नाव सांगा ना, म्हणजे मला कळताला. आता हे बघा मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता जे वाटाणे आहेत हिरवे ते आता घालून घेऊया. हे उकडून उकडून घेतलेले आहेत आणि हे आपले कडधान्याचे मिळतात ते, मटर नाही. हे बघा शिजले आहेत ते मी तुम्हाला दाखवते, चिरडान दाखवते. आज आपण लाईव्ह करतोय कटवडा उसळ. आणि गॅस मोठाच करायचा. हो चिले. काय तुमचं नाव विचारलं? वहिनी कशा आहात? रवींद्र लिहितोय. आशा चिले. ओके आशा ताई. रवींद्र आम्ही मस्त मजेत. तुम्ही थंड पाणी घातलं का? नाही ह्याचं आहे ते वाटाण्याचं. ओके ओके. तर गरम थंड आहे ना. हा वाटाण्याचं पाणी फेकून नाही द्यायचं, त्याची नाही. चव उतरते. छान आहे, छान लागतं. याची आमटी पण मस्त तुम्ही लागते. बघा आता कटाचा प्रोसेस सुरू झालेला आहे आणि बघा आताच बघा काय दिसतंय. लगेच लाईक करा 200. धन्यवाद धन्यवाद ज्यांनी सांगितलं 200 लाईक करा म्हणून. पाणी आपलं तापलेलं आहे. आता हे बघा तरी सुद्धा थंड पाणी घालून सुद्धा, म्हणजे थंड नाही ते वाटाण्याचं पाणी होतं. आता हे आपण गरम पाणी घातलं. मगाशी लगेच हात थांबवले, बोले थंड पाणी घालताय येता की नाही, पण बघा तरी बघून माका तर आनंद झालो की वाय कटवड्यात जो कट वय असता तरी वही असता ती इली. तुमका पण वाटतं असं तर लाईक नक्की करा. आता ह्या मीठ मी उकडताना नाही घातला, काय काय जण उकडताना उकडते वेळी घालतात. कडधान्य उकडते वेळी नाही उकडत असेल तर नक्की घाला. मी डाऊल ठेवलेलं आहे. डाऊल ठेवलेलं मी भाजीचंच घेतलंय बघा, भांड्याची बचत. मग घेऊया सर्विंगला. आता राहा मीठ वगैरे बघितलं आला मेसेज, द कॅमेरा इज शेकिंग. इनो फोन नाही इलो पण मेसेज इलो.
आता माका- कमेंट वाचू की कॅमेरा धरू? तर दुसरं कॅमेऱ्यात दुसरं पण असं होतं म्हणतात ना, दुतोंडी साप असतात तसं होय एक वय आणखीन एक कमेंट वाचूक समोर स्टँड मोठीच गॅस आपली उकळी होता. आता माका आणखीन गरम पाणी घालू काय? कट जितकं पातळ असतात तेवढं काय होतं? मुरतलो ना हा. वड्यात. अरे कमेंट नाही वाचली तरी तुमका राग येता की बाई या कमेंट नाही वाचणार, आम्ही एवढं आवडीन करतो आणि तुम्ही खराच आज ना खूप कमेंट करतात आणि आमका पण असं वाटतं नाही हो वहिनी की आपल्यावर दोघा नाही 4 माणसं काय 200 माणसं असत. असं एकटा एकटा वाटत नाही. हा नाही तर एरवी अजून आमका आपल्या ह्या घालूचा जे एरवी चार आमका वाटतं आम्ही एकटीच आहोत. बघा आमचं घर पूर्ण रिकामी आहे ह्या पण तुमका सांगते. तशी आमची सासू असायची तेव्हा ती येऊन जाऊन असं म्हणजे बरा वाटायचा. आता घर दोघीच आता असल्यामुळे रिकामी घर रिकामी झाला आमचा. मी बोलले ती का तू आमचा घर रिकामी करून गेलो असं दे येतं आठवण आणि म्हणतात ना अशी माणसं जात नाही आठवणीतून. आता मी 2-4 कमेंट घेते हा तोपर्यंत तुम्ही त्या कड बघा. पाणी बोट घालून पाणी चेक करतात. बंधुली तर आम्ही गणपतीपुळ्यात जाणार होतो. आम्हाला कुणीतरी सांगितलं की तिकडे समुद्र खूपच खळवलाय. मग आम्ही थांबलो. ओके तुम्ही गणपतीपुळ्याला जात होता. कशासाठी जात होतात? असेच पिकनिक वगैरे की घर आशा ताई चिले तुम्ही गवळी आहात का? आपापसामध्ये बोलतायत. हो मजा आहे हा. आपापसामध्ये पण बोला. रवींद्र तिथे वहिनी मी दापोलीहून बोलतो. स्वाती घोरपडे तुमच्या रेसिपी. ओके रवींद्र हे आयडी आहे पण ते बायको बघतीये. स्वाती घोरपडे. धन्यवाद धन्यवाद स्वागत आहे तुमचं ताईंचं Sorry. सुद्धा आणि दादांचं सुद्धा. घरगुती रेसिपीचं फक्त हे आहे पण त्या भारती तटकरे आहेत. ओके तटकरे आपण एकदा व्हिडिओ केलेला ना तटकरे सरांचा. हो ते सर बोलत होते गणपतीचे- यंदा पण काही हे बघा येतास की नाही कट बघा तुम्ही बघा. तरी बघा हा खटाखूट. कटवड्याची तरी बघा. आता कळलं तुमका तरी आणण्यासाठी काय करूचं लागतं? एक तर गरम पाणी घालूचं लागतं आणि मस्त असे गरम मसाले मालवणी मसाले खडे मसाले खडे मसाले आणि ते पण खडे तेलात. मसाले उभे मसाले बसलेले मसाले घाला बुतूर. आता ही जर तुमका तरी आवडली असत तरी सुद्धा तुम्ही डबल लाईक करा. डबल टॅप करून स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. सगळा झालेला आता हात बेगीन बेगीन चालू करूया. कडा त्याका ही आता बघा बघा भाजी तोपर्यंत पूर्ण थंड झालेली आहे. आशा ताईने लिहिलं फोडणीत काय टाकले मी उशिरा आली. आता तुम्ही सांगा. फोडणीमध्ये आपण आधी आलं लसूण आणि हिरवी मिरची जी मी बटाट्याच्या भाजीला वाटून घेतलेली जितली तिथे ती घातली. 2 चमचे तेल घातलं. आलं लसूण पेस्ट ती घातली मी वाटलेली ताजी वाटलेली घातली. त्याच्यानंतर कांदा घातला. 2 कांदे होते बारीक चॉपर मध्ये चॉप करून घेतलेले ते घातले आणि कांदा आणि टमाटर घातला आणि मग मी आपले मालवणी मसाला काश्मीरी लाल तिखट आणि तुमच्याकडे जो असेल तो मसाला पण मी कांदा, आपले लसूण 2च मसाला. मसाला घातले आहेत आपले मालवणी मसाला आणि काश्मीरी लाल तिखट. कारण आपण जे वाटण केलं सुकं खोबरं आणि खडे मसाल्याचं त्यात मसाले आपले गरम मसाले आलेले होते. गणपतीपुळ्याला पाऊस आहे का आम्हाला खरंच आयडिया नाही कारण आम्ही विरारला राहतो. विरारला पाऊस असा का नाही सांगू शकतो अजिबात नाही. मध्येच येता आणि पळता खायतो. गावात असा पाऊस पण असोच आहे येऊन जाऊ ना येऊन जाऊ ना. आता गणपतीपुळ्यात माका तर नाही माहिती कारण माझा माहेर देवगडा आहेचा माझ्या माहेरा गणपती गुळ्याचो गणपती पुळ्यात गेलो. कोणी नेल्यान तर माकडान वानरान नेल्यान खांद्यावरून उचलून आणि डोंगरावर नेऊन ठेवल्यान अशी स्टोरी आहे. कोणाकोणाक माहिती असत तर सांगा होय होय म्हणून. आता होय महाराजा म्हणून लिहा. आता हे बघा इथे थोडा कड यायलाच द्यायचा तरच हा. त्याची चव उतरते नाहीतर ती उतरत नाही रेसिपी मध्ये. आणि जे आपण वाटाणे वाटून घातले ना सरोज त्याने पण छान एक चव येते हम्म. आणि तो हा, तो वाटाण्याचा जो अर्क उतरतो उरतं. वाटून घातल्याने. परत आपल्या कटाला काय येते एक म्हणजे वाटप तुझं कमी असेल तरी त्यांनी सुद्धा तो घट्टपणा येतो. आशा ताई चिलेली येतात वहिनी कोंबडी वड्या रेसिपी सांगा ना 1 किलोची. तुम्ही व्हॉट्सअप करा आम्ही तुम्हाला पाठवतो. पूजा लिहिते नाहीये एवढा पाऊस. ओके म्हणजे गणपतीपुळेला पिकनिकला जातात ते. मी येऊ का खायला? हो नक्की या. या
भरपूर कणकवलीत सारे कुठे झाले. आहे? कोकणात एवढा पाऊस नाही. ओके, तिकडे कोकणात पाऊसच नाहीये. नाहीये, येऊन जाऊनच आहे. विनय जशी सुर्वे एक हाय सर येते लिहितात. आणि जाते असाच पाऊस आहे. जसा मुंबईत आहे तसाच आहे. कालच माझ्या बहिणीने फोन केलेला. ओके, सरितान, हां, देवगड. सांगत होती. हां. इथे पण असाच आहे. आता बघा अंधार केला नाही. आला हो. पाऊस तर तुमका दाखवते. इली सर तर मोठी एकच येतात आणि लगेच ऊन पाडतात. आता हे बटाटे वडे तर आपल्याला हातानेच करावे लागतात हा. आणि इथे बघा आपला थोडा कटवड्याचं टमाटा होता. कट. आता थंय काईल ठेवूया. हम्म. आता ह्यो बस झालो ना. हे हात काही हात उकळी बस धुवून झाली. घ्या तोपर्यंत. हात धुते. हे बघा किती आपले वडे झाले ते बघा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. आपण फक्त 3 मोठे बटाटे वापरले आणि साईज छोटी केली आहे आपण. तुमका होई तशी तुम्ही करू शकता. आमचा नंबर आहे 9766953545. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमका गावतलो बघा. त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा. आम्ही तुमका 1 किलोची लिस्ट पाठवतो. आता असं सांगायला गेला ना तर परत गोंधळ होईल त्याच्यामुळे. दोन्ही रेसिपी एकत्र मिक्स हां. होतील. म्हणून नाही सांगत आहे आणि तसे तुम्ही जाऊन बघू शकता आपल्या परब किचन रेसिपीचं हे घ्या, चॅनल त्याला आहे. हे वर ठेवा. हां. बघा तुमका दाखवता अजूनही तुमचं समाधान. माझं तर काय त्याच्यावरनं डोळ्यात नजरच हटत नाहीये बघा. उपास धरल्या ना जेवचा कटवडो खावतो तो नाही हो, पावन असं काही झालो. नाही. मस्करी करत होते नाही नाही तुम्ही. बरोबर आहे पण तो पावन होतलो यो नवऱ्या समाधान नजर आधी जेवता माहिती आहे ना. नवऱ्याक असाच सांगा होते. पण मला तो आवडलं जशी त्याची तरी येली ना. तुमका दाखवलं तरी येण्यासाठी काय करायचं तसं तुम्ही पूर्ण रेसिपी खरोखरची फॉलो केलात ना तर तुमची तशीच होतली. बोलत राहा तुम्ही फक्त जाऊ नका नाही तर आमका वाटतं पळाल्यात तुमका झाली तरी झाली. अजून वडे होऊच्यात कटवड होऊचो मेन. आणि तो डिश मध्ये पण जावचो त्याच्यावर कसो कोट होतो कोयो कसे वडे टाकू कोये. आम्ही कोकणी मालवणी. ओके, उशीर काय ताई तुमचं नाव लिहा. आम्ही कोकणी मालवणी हे तुमचं आयडी आहे. तुमचं नाव सांगा. ते नावाने नावाने असं बोललं की जरा आपलेपणा वाटतो. असं कोकणी मालवणी म्हटलं की असं लांबचं वाटतं. कॅमेरा शेक होऊचो नाही ह्याची काळजी घेतोय मी. तुमका पण शेक वाटलं तर सांगा. लगेच आवाज नाही येलो कॅमेरा शेक झालो. ह्या काय करतोय ओ घेतलंय चिरडा आणि त्याच्यानंतर तांदळाचं पीठ ह्या नाही घालूचा तर तुम्ही मी आता ह्याच्यासोबत दुसरी पण टिप देते. मी एकच चमचा भुतूर घातलाय. खुसखुशीत अगदी वड्याचा कवर व्हाया तर सोडो न घालता काय घालायचा तांदळाचा पीठ न घालता. आधी सुक्याच काय करायचा ढवळून घ्यायचा. अजून ह्याच्यात आपलं एक मीठ घालूचा. माझं लक्ष गेला मिठाच्या बाउलवर तर त्या सोपला मीठ मालवणी माझ्या सोपला मीठ तुम्ही सोपला जर म्हणत मीठ नाही. वापरत असाल ना तर एक बायकांसाठी स्पेशली टिप आहे. आयोडीन युक्तच मीठ वापरा हा. बाकी कुठलं मीठ वापरू नका कारण आपल्याला जो थायरॉइड होत नाही ना किंवा गालगुंड यायचं माहितीये ना ते आयोडीन नसल्यामुळे येतं आपल्या शरीरात आणि मीठ हा सगळ्यात चांगला सोर्स आहे शरीरात आयोडीन जाण्यासाठी. अनिता ताई लिहितायत आधी तयारी करा थेरपी माझी टाइम वाचेल. ओके, आधी तयारी करून ठेवली तर माझा टाइम वाचेल. हो, आमची तयारी ऑलरेडी आहे पण ही थोडी कटवडा उसळ रेसिपी आहे ना त्याच्यामुळे मोठी रेसिपी झालेली आहे. सासरचं नाव सेजल, माहेरचं नाव सुजाता ठाकूर. ओके, सुजाता ताई आम्ही म्हणतो तुम्हाला. सिंधुदुर्ग वरून कोण कोण बघताय? हा सांगा कोण कोण बघताय सिंधुदुर्गातून. कारण आम्ही तर विरार पालघर जिल्ह्यातून आता सध्या. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर लाईक करा. ते सिद्धू बोलायचं माहितीये लाईक ठोको भाई लाईक ठोको. ठोका एक लाईक. माहितीये ना सिद्धू कोड. मी मध्येच पण बोलत होते एक लाईक ठोकाच परब किचनला. पोस्ट रेसिपी. तेल बघ सरोज तापला तर ह्या ना हे बघा फसफसला. ह्या तेल ना असा चोळून घ्यायचा ह्या पिठात. आधी मी चमच्याने घेते कारण गरम हा. ही टिप कोणाकोणाक माहिती असत तर लिवा म्हणून कमेंट मध्ये आमका माहिती होती. याने भुसभुशीत आपले वडे होतात.
आता मी घेते हाती. तांब्यातलं पाणी दे. तांब्यात पाणीच नाही. मेघा ताई लिहिते आय एम फॉर फार्मर. नाही माझ्या इकडून वाचू दे. वाशीवरून बघते. फार्मर आला ती सर. मी वाशीवरून वसईवरून बघतोय आहे. अच्छा. ओके. धन्यवाद. आपलं स्वागत आहे लाईव्ह रेसिपी मध्ये. बघा असं हे तेल ना असं चोळून घ्यायचं पिठाला. आता मी परत हात धुतले. गॅस थोडा बारीक करा नाही तर तेल जास्त तापेल ना. परत करपाग नको वडे. म्हणून मी आधी हात धुवून गेले नाही. किशोर लिहितोय नाशिक वरून. अर्चना लिहितोय कोल्हापूर जिल्हा. गडिंगज तालुका. हा ऐकलंय ताई. आपली धन्यवाद. बाजूवाली आहे ना गडिंगज. हा. नाही कुठून तरी ऐकलंय कुठेतरी, मला पण आठवत नाही. गडिंगज फेमस आहे. ऋतुजाने लिहिलं मी दादर वरून बघते आहे. हाय ऋतुजा. श्रुतीने लिहिलं काय हे कसे आहात तुम्ही. मस्त पनवेल मधून. कवरचं व्यवस्थित चविष्ट आणि खुसखुशीत व्हाया तर त्याचे पण पूर्ण बेसन म्हटलं ना तर किती चाळून ठेवा, तुमचे गुटळे हे होतातच. म्हणता व्यवस्थित फेटाण घेऊ पया. तर चांगलं तेल चोळून मी हातीनेच घेतलं होते, पण आता ह्याचा पण वापर करते. म्हणजे काय एकही गुटळी त्यात राहणार नाही. पण बेसन पण बघा तुमका दाखवतो की जास्त पातळ केलं तर झाले वडे झाले तुमचे तिसरच. ही पण टीप आहे. हो, पाणी पटकन ओतू नको, थोडा थोडा करून ओता. हे बघा हुतूर असं खड्डो नाही हो खय वरती येऊ खया असा ता ती नाही समजली तर अशी रेष ओढायची. म्हणजे ह्या इथे नाही येऊ खया आणि ह्या असा नाही जाऊ खया. म्हणजे असं चमचो धरले ह्या सरकत नाही. इतक्या बेसन तुमचा बेसनाचा घोळ इतपत तुम्ही पातळ ठेवा. हात धुवून येवा. अजून हात होतले बरबटले. हे मका ओके. सुजाता ताई लिहितात माझी बहीण विरार मनवेल पाड्याला राहते. ओके ओके. आम्ही पण राहतो. मी जेवण बनवत पाहत आहे कारण तुम्ही उशिरा आलात. हो ताई. ओके. हा सॉरी हा आम्ही उशिरा आलो. नालव लिहितो आहे मालवणी इन्स्टंट वडे करून दाखवा ना, तुमच्या रेसिपी मस्त असतात. आम्ही तशा केलेल्या आहेत, तुम्ही रेसिपी चॅनलवर बघू शकता. पण अजून एकदा आम्ही दाखवणारच आहोत. आपली येणार आहे गट्टहरी काय गतारी जे काय आहे त्या येताला. जाऊ द्या, आपण आषाढी अमावस्या बोलूया. कोणाकच मन दुखूक नको. हा बरोबर की नाही. आषाढी अमावस्या बोलायची, त्याच्या आधी खाले जाणारे आपले पदार्थ. मग मालवणी वडे, कोंबडी वडे इथं भुतून टाकलंय. व तेल वायच कमी वाटतं माका. घ्या की बस होईल. बस होईल तेवढं. बघा कमेंट करा. नाही कमी वाटतं काय सांगा. गेल्या वेळी कोणी कमेंट केलेली वापरलेलं तेल वापरू नका. म्हणूनच मी तुम्हाला बोलली की जेवढं वापरायचंय ना तेलाचं गणितच ते आहे. जेवढा वापरू आहे तेवढंच वापरा. म्हणजे दुःख होत नाही वाया गेलेल्याचा. आता आपण काय म्हणतो अरे वाया जातात चल वापरलेलं तेलच वापरूया. म्हणून बाकी काय नाही हो. हो बघा आपलं एक वडो गेलेला असा. मी त्याका गोल नाही ठेवलंय, चपक वायच चपटो केलंय वायच. आणि तो एवढंसं होतो ना बारको त्याका भुतूर घेतले. म्हणजे ह्यो वडो मोठो झालेलो. मोठो करा गॅस. नाही तो डसतलो पहिलो हा ना. पहिल्याक सगळा माप असता की नाही. पहिली बेटी धनाची पेटी. तसंच असतं ना लाडाची. नाही डसलो आणि नाही खराबलो. नाही खडे गाडी गेली. माका वाटलं पाऊस सर इली. नाही काय नाही सर बीर. काल खडे खडे गेलास गुरुपौर्णिमेच्या दिवशी. काय मठात गेलास की नाही, कुठल्या दत्त मंदिरात गेला. मी दत्त मंदिरात गेलेली काल. आणि मी गेलेली अन्नदान करायला. माझ्या मिस्टरांनी माझ्या हातून म्हणजे आम्ही सगळ्यांनीच केलं. एक बरं वाटलं. अगदीच म्हणतात ना हॉस्पिटलमध्ये पेशंट असतं, पण पेशंट सोबत जे असतात त्यांचे नातेवाईक त्यांच्या पोटाचं काय. तर ती एक त्या काय गो ते संस्था होती ना. संस्था होती. त्या संस्थेने
माझ्या मिस्टरांनी त्यांच्याशी ओळख काढली. त्यांनी मग ते असं सांगितलं, की तुम्हाला जर इच्छा असेल, बर्थडे असेल, लग्न समारंभ असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल, की मला असं करायचंय कोणाच्या तरी मुखी 100 असू दे, 50 असू दे, 25 असू दे, मला घालायचंय अन्न, तर तुम्ही तिथे जाऊन ते करू शकता. तो व्हिडिओ येईलच. त्याची बहीण घेऊची रवली ओ. भाव, काढतल्यात भाव, कसं. होय भाव. होय ही असा बहीण. भुतुरच आहेचा. त्याला ठेवलंय मी आज खालीच. आपण करतोय रेसिपी रवली मागे हा. कट वडो उसळ. कणकवलीची आठवण, आपल्या गावची आठवण, गणपतीची आठवण, भजनाची आठवण, कोणाकोणा कुठली कुठली आठवण आहे कटवड्या उसळ बरोबर. कारण असं म्हणतात प्रत्येक पदार्थाबरोबर एक आठवण असते हा. हं. तशी तुमची आठवण सांगा. आता वहिनीची आठवण हीच आहे. काय आहे सांगा? स्टेशन. गणकवलीत गेला, मग ती हरताळ असांदे की काय असांदे, कटवडं उसळ तर होयोच. तशी तुमची कुठली आठवण? जाते वेळी छोटा पाकिट घेतलास काय तर कसला? तर कोलगेटचा. की त्या कणकवलीत सकाळीच गाडी गेली, तर पहिला ब्रश करायचा ट्रेनमध्ये आणि पहिलं तो कटवडं खाऊन जायचो. तुम्ही तुमची आठवण सांगू शकता कटवड्या उसळ बरोबरची. आणि गावी जाऊ कसा असा जेवून खाऊन रात्रीच जायचा हो बसायचा आणि सकाळी उतरायचा. अहो नाही मिळाली तिकीट तर काय करताल्यात? हां, नाही सांगते मी आपलं. हां. ती एक म्हणजे ती आम्ही तरी तशीच बघतो. हां, ते तर आहे. पहिल्या ह्या का नाही खरागले आणि आता खरवलं. पहिलं बघ कसं झालं. बघ मस्त हां. असो आणि ह्याका काय झाला गॅस मोठी केलंय. आताच केलंय पण. काय माहिती वाईट छोटे करा नाहीतर. त्या काय रागावलो तो. मोठीच करा. गॅस मोठी मीडियमच करू, करा. मध्यम नाही, करते नाही. आता. नाही हो एवढा नाही खराडलाय. थोडासा ठीक आहे. तेलामध्ये जर तुम्ही व्यवस्थित आपले मसाले परतलेत ना, खडे मसाले असांदेत की वाटप असांदेत, तेल सुटेपर्यंत मस्त भाजलास ना, तर तुमच्या कटाक किंवा भाजी कुठलीही तरी भाजी असू दे, कुठलीही असू दे का आपलं दुसरं आणि तिसरं वडव तयार असा यावा लवकर पट्टा अजून कट तिसर वाट बघता वड्याची आणि वडो वाट बघता कटाची. तुम्ही कोणाची वाट बघता? सीमा लिहिते मी माणगावहून बघते. मी हातीन नाही सोडत आहे. हे बघा असेच सोडते. भुतुरा ना बॅटरमध्ये असं ह्यो वतते वरसून, अंघोळ घालते त्या वड्यात आणि मग तो भुतूर असं सोडते. तर ताई आम्ही कोकणी मालवणी मी नाव विसरली सुजाता ताई वापरलेलं तेल वापरल्यावर काय होतं असं म्हणतात ते वापरू नये शरीराला हानिकारक असतं एकदा तापवलेलं तेल त्याच्यामुळे आम्ही न वापरता जेवढं लागेल तेवढंच तेल घेतो. आता कारण 3 झाले ना, मग आता हे 3. कनेक्शन फेलियर काय झाला सॉरी हा टेक्निकल एरर येलो परत कनेक्ट झाला. वाव वड्याचा जो सुगंध तुमका माहितीये वडो खैसर आहे असं स्टेशनला किंवा कुठेही हा रस्त्यात पावसाचा सुगंध गेलो की बरं हा काहीतरी हा बाय तळत होत मग ती काहीतरी. भूक नाही तरी जागरूक होता अगदी वासानच. रेसिपी आवडत असेल इथपर्यंत बघत असाल तर मनापासून धन्यवाद सगळ्यांचं. आपल्या परब किचन लाईव्ह रेसिपी कटवडा उसळ मध्ये स्वागत आहे. हा कणकवलीचा नाही, हा आपला परब किचनचा फेमस वडापाव कटवडो. आता होय तिले तशी लोक पळतात अजून कटवडो सर्व काय केलो अजून खरी मजा बघितल्यानंतर नाहीतर नंतर वडे भाजूया. हा बस झाले 6 झाले हा ना गो. बस झाले. हा नंतर गरम गरम आपले खातील. चला म्हणजे कसं वेळ नको जायला 1:10 हम्म. होत आले. अजून आपलं सर्विंग रवलिया थांबा थांबा थांबा. पाऊस गेलो खैतो घेऊन गरम होता मरणाचा. आसामाक बिचारा पूर इलो हा आसामला. हे बघा एवढे आम्ही ठेवले आहेत हा. हे काय तुम्ही फ्रीज मध्ये असं पण बॅटर ठेवू शकता. आणि कोण आला तर लगेच आपण गरम गरम तळून तो काय म्हणतात तो हा पणा राहतो खुसखुशीतपणा. नाहीतर ते वर कट मध्ये टाकले मग ती मजा नाही येत नरम पडले नरम की. पडतात. आता वाईज कमेंट वाचते मी तोपर्यंत तुम्ही सर्विंगची तयारी करा. आपलं ह्यो कट बघा जाऊ द्या आता तुमका उघडून जवळ दाखवतो मी दिसते की नाही ते सांगा
कमेंट मध्ये हा. आणि हे बघा हे वडो पण तुमका हातात दाखवते तो पण कडेचा display केलाय कडेचा ते खाऊन सांगा. दाखव, कुरकुरीत आवाज येलो काय. तसं जाऊ दे. तव्यात आवाज येता खर खर खर. हे बघा. आला की नाही तो सांगा. इलो तर इलो म्हणून सांगा. मी तो कापूचं रवलंय बाजूक, त्याचा आवाज ऐकू. बाळकृष्ण हॉटेल मधले कटवडे बनवतात नाही काय ते एकच हॉटेल रात्रीचं उघडं असतं. ओके. म्हणजे तुम्ही रात्री हा. जातास. सविताताई लिहिते वाव मी पण चमच्याने सोडते हात बरबटत नाही. हा बरोबर. रुपाली ताईने हाय ताई लिहिलं. हो तुमचे काही कमेंट्स असतील प्रश्न असतील तर तुम्ही नक्की सांगा. आपली तयारी चालू आहे सर्विंगची. आता आपली जवळजवळ रेसिपी होत आली आहे पण मेन म्हणजे सर्व कसा केला जातो हे पण महत्वाचं आहे. हा रेसिपी तर झाली पण वाढू तर वया ना आता. गमता खाली ताई येतला घेऊन कॅमेरा थांबा. हा मी वडो ठेवलंय, त्याच्यानंतर कांदो घेतलाय चिरून, लिंबू घेतलाय झाला आणि ना आपली सगळी तयारी? कोथिंबीर आता शेव घेते. तुमका आवडत असत तर घाला, कोण कोण घालतात, मी नाही घालणार. माझ्या ह्याच्यात मी भुतूर नाही घालत, मग मुलांका देते मी, माझ्या बरोबर असतील तर तुम्ही खावा तो. आपल्यात ती मजा कटाची आणि त्या वड्याची भुतूर कोलसवून वय की नाही. चमच्यान चमचो रवला छोटो चमचो घेवतो लागतो. अरे ह्याच्यात होतो ना मगाशी. होतो मी ह्याचा घेतलाय पण तो आपल्या वडे सोडू. हे बघा आपलं कट इली की नाही मजा ती नक्की खाली कमेंट करून सांगा. ही बघा आता मका डाऊल घेऊचा. बघा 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 अशी तरी कधी पाहिलास बरी. असा परब किचन वर बघा ही रेसिपी आणि करा तुमच्या घरोघरी. ती छोटी बालडी देतात बघ. घेवा कट 2 वडे आणि त्याच्याबरोबर आपलं ह्यो शेव. फरसाण सुद्धा घालू शकतास, असा काय नाही की तुमका शेवच होयो. ती लोक फरसाण पण घालून देतात भुतूर. कोथिंबीर घातलंय आणि हो आपलं कांदा, लिंबूची फोड. आता तो कपो रिकामी कशासाठी सांगा लवकर लवकर, तोपर्यंत आणतय. हे बघा आपले गुबगुबीत वड्याबरोबर गुबगुबीत पाव. हे गावचे पाव नाही आता एवढे छोटे छोटे, ते पावच बघून आधी मन या होता काय एवढेशी एका घासाचे. चमचो रवलो आता वाईज बारीक चमचो. चला तो आता भुतूर टाकू की हाय ठेवू कडेक. कडेक भुतूरच टाका ना तुम्ही कापून दाखवणार आहात ना. टाकू गयो कापून. माका ह्या हात लावासा वाटत नाही, सरोजा खावासा वाटत. नाही नाही पण त्या कापून दाखवणं तरच आतला बटाटा शिजलाय की नाही किंवा प्रेझेंटेशन चमच्यानच सुरीन थोडी ना सुरी देतात काय आपण. हे बघा असं खाऊचो जो पद्धत असते ना ती. असं सांग ना. असं कळताला कसा नाही त्यांच्या आणखीन तोंडात पाणी सुटान दे. नाही ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. बघा जी तरी आहे ती बघा भुतूर आपल्या पूर्ण वड्यापर्यंत गेलेली आहे. चला पटापट स्क्रीनवर डबल टॅप करा. हार्ट्स पण द्यावा माझ्यासाठी, कट वड्या उसळसाठी. आता तो पाव पण जरा तोडून नको नको जाऊ नये आता. बघा असं झालं. आता तुम्ही या आता आपण क्लोजिंग करूया. काय कमेंट असतील तर खाली तुम्ही करा, आम्ही त्यांची नक्की उत्तरं देऊ. डोळ्यांत खालय आता सुगंधान खातय. मस्त मस्त अगदी. ह्या वर्षी गावी नाही तर म्हटलंय चल बरेच आपण आस्वाद घेऊया. आवाज येतोय. हो मी पण चमचा सोडते. ते तुम्ही मी वाचलं साधनानीला आमच्याकडे रस्सा वडा बोलतात याला. हो रश्श्यातलं वडं सुद्धा बोलत असतील कारण रस्सो पण आहे ना. आमच्याकडे कट वडा उसळ म्हणतात आणि उसळमध्ये कधी कधी लाल चणे वापरतात, सफेद चणे वापरतात, मिक्स कडधान्य वापरतात किंवा आमच्यासारखे हिरवे वाटाणे सुद्धा तुम्ही वापरू शकता. सुजाताने पाणी सुटला मग आता वाट कशाला बघताय, नक्की तुम्ही बनवून खा. आम्ही वाट बघतो. वडे आणि सांबार पण छान लागतं. हो वडे सांबार पण खूप छान लागतं आणि गणपतीक ज्यांच्याकडे कट वडो उसळ असतात
त्याच्याकडे तुम्ही आवर्जून जाया हा. आणि अशा प्रकारे आपली ही रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईव्ह संपूर्ण जाऊन बघा. म्हणजे तुमका ती तरी कशी इलेली ती सुरुवातीकच आणि कळतली. खाऊच्या आधी असं. ह्याच्यावर असा लिंबू पिळू विसरू नका. लिंबू पिळल्याने काय होतं माहितीये, ह्याची जी चव असते ना ती अजून डबल होता. दोघं नाहीतर एकदम बोलव अजून काहीतरी हा. खाऊचा. आणि आणि असा होता की जर नाही पिळलात ना तर चव ती ओके, ओके. पण लिंबू पिळल्यावर चव डबल होते. जसं बाकीच्या पदार्थावर पण पोह्यांवर, चिकन, मटन वर जसं आपण पितो ना तसाच सेम प्रकार. आता ह्यो कटवडो उसळ रवाने बाजूक, तुम्ही जाया करूक आणि आम्ही एंड करतो लाईव्ह. थांबा. एकदा परत दाखवतो आणि एंड करतो. बघा हे आपलं लिंबू त्याच्याबरोबर हे कांदो पण वाईस टाकते. हं. तर ती किती रिकामी ठेवू जागा, गाळलेल्या जागा भरा. ज्याका जास्त आवडत असतात कांदो, काय-काय जण पाणीपुरी होय, होय. बरोबर पण खातात. मागून घेतात. मागून अदरवाईज असो प्लेट अशी धरा. अशी? हां, अशी. हां, हां, राइट. हां. बघा. आपली प्लेट तयार आहे. भक्तिदाईने पण बाय-बाय म्हटलं. आम्ही पण आता तुमका बाय-बाय. धन्यवाद. हां. रेसिपी बघितल्यापासून मनापासून धन्यवाद. बघा. आपलं ह्यो कट वडा उसळ झालेला. तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता तुमका ह्यो कशी